आपल्याला जर कुळथाची पिठी बनवायची असेल तर कुळीथ गावच्या ठिकाणी भाजले जातात, जात्यावर भरडले जातात आणि नंतर जात्यावरच त्याचं पीठ केलं जातं. मुंबईच्या ठिकाणी कुळीथ भाजून ते मिक्सरवर जरासे फिरवून घेतले जातात. त्यानंतर त्याची टरफलं काढून ते घरघंटीवर वगैरे दळून आणले जातात. असं पीठ एक तयार होतं. त्यामध्ये हळद घातली जाते किंवा हळकुंड पीठ जेव्हा आपण दळायला जातं तेव्हा हळकुंड पण भाजून घातलेली जाते. आता पिठी करण्याची एकदम सोपी पद्धत मी सांगते. मी इथे 2 कप बरोबर पाणी घेतलेलं आहे. एक कांदा रफली चॉप करून घेतला आहे, जाडसर कापून घेतला आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 2 कोकमं घेतली आहेत, स्वादानुसार मी मीठ घेतलं आहे, पाव कप मी पिठी घेतली आहे आणि 2 ते 3 चमचे तेल घातलं आहे. आता हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. बस झाली पिठी. आता गॅसवर ठेवायची आपल्याला आणि ढवळत राहायचं आहे, कारण पिठाला गुठळ्या येतात. ही पिठीला गुठळ्या येऊ शकतात, मग सारखं ढवळत राहायचं. एकदा त्याला व्यवस्थित रटमटायला दिलं झाली आपली पिठी तयार. गावच्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये जेव्हा शेतकरी शेतावर कामं करायला जातात त्यावेळेला पिठी भात आणि सुकट हेच त्यांचं जेवण असतं. कधी कधी उरलेला आंबा असतं तर आंबा खातात, कारण त्यांना परत त्यांना शेतीची कामं करायला जायला लागतात. पिठी भात हा त्यांचा नेहमीचा जवळजवळ आहार असतो. कोकणामध्ये हे जास्तीत जास्त प्रमाणात केले जातं. तयार आहे आपली कुळथाची पिठी. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.